ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी पुरंदर न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या अडचणी मी सांगितलं, मी काय करायचं, योजना कशासाठी आहे, ती योजना का बंद पडली, शासनाने पोटनिवडणुकीत साहेब खर्च केले. साहेबांना आल्यामध्ये सांगितलं मुंडवा जॅकवेलला 6 पंप चालू होते मागच्या महिन्यापर्यंत. तुम्ही खात्याचं बघा, आम्हाला काय सांगू साहेब, दुष्काळ आहे का? हो, पण त्यांनी वरती ते येत ना साहेब. साहेब मी काय सांगतो लक्ष, ते माझ्या हातात आहे का? तुमची नेमणूक कशासाठी केली शासनाने? पण मी माझा पत्रव्यवहार करतो ना, का मी माझी मागणी कंटिन्यू चालू ठेवतो. शेजार साहेबांची डिव्हिजन वर कडे बसला, त्यांच्या अंडर मुंडवा जॅकवेल आहे की नाही, लेवल कमी असल्यामुळे योजना बंद, पूर्ण बंद हो, जेव्हा लेवल डाऊन होते तेव्हा पूर्ण बंद होता, 3 दिवस बंद होत्या, 3 दिवस मध्ये बंद होती लेवल. साहेब तुमचे पाटील आहेत ना, पाटील हे सांगतायत की कानिटकर साहेब आम्हाला सांगतायत असं करायचं, कोण आलं तर माझ्या ऑफिसला पाठवा. आता हे शेतकरी म्हातारे म्हातारे घेऊन तुम्ही ऑफिसला येऊ का साहेब? परवा तुम्ही पण म्हणलं वाटलं माझ्या ऑफिसला किती वेळा आला, तुमच्या ऑफिसला येऊ का? माझ्या ऑफिसला कोणी येऊ असं माझ्या अपेक्षाच नाही. गव्हर्नमेंटने निराचा, मग तुम्ही त्यांना पत्र लिहा ना त्यांच्याकडे, त्यांना काढलं, ते वरिष्ठांनी दिलं ना साहेब, ते माझ्या हातात, म्हणून काय वरिष्ठ ऑफिसने चीफ इंजिनियर ठरवतात कोणाला, पाटील तुमचं नाव घेतात रेकॉर्डिंग मी देतो तुमच्याकडे, पण मी त्यांना चार्ज दिला. फाशी घेत असणारे जे फोटो आहेत ना त्यांच्याकडे, निर्याचा जो चार्ज दिला तो आपल्या सी ऑफिसने दिला ऍडिशनल चार्ज, त्यामुळे तो ऍडिशनल आहे, हा रेग्युलर आहे, त्यांनी इथं जास्त लक्ष द्यायला अपेक्षित आहे, तिकडे कमी लक्ष द्यायला. पुरंदर उपसा योजनेबाबत नेमकी माहिती देणार कोण, हा प्रश्न आहे साहेब. देतो मी तुम्हाला, तुम्ही सुद्धा साहेब महिन्यापूर्वी हे पुरंदर उपशाला झालेला उद्योग त्या पंपावर गोळ्या टाकल्या. हे बघा, फाशी घेतली होती लोकांनी, मी जाऊन सोडली, मला दाखवतो तुम्हाला, हे बघा फाशी घेतली होती माणसाने ऑफिसच्या बाहेर, मारता मारता वाचला मी गेलो पळत तातडीने, तुम्हाला माहीत नाही येत्याला तुमच्या ऑफिसला मी फाशा घेतली, आता उद्योग घेईल मी, आणि मी खरंच करायला लागलो. आता मी किती वेळ येणार नाही हे बघा, नाही तुम्हाला असं वाटतंय का हे बघा, मग तुम्हाला गमती करता येतात आधी काय मंत्र्यांचे ऐकून तर आम्ही त्याच्या बाप येत. आता असं काहीच होणार नाही, येणार संध्याकाळी पाणी सोडणार, मग आम्ही एवढं कळल्यावर का पाणी सोडायचं, एवढं का आमचं रक्त का अडवलं एवढं तुम्ही पाणी सोडायला? सिस्टीम थोडं पॉझिटिव्ह राजकीय प्रॉब्लेम आहे. नाही कंटिन्यू 5 स्टेज पर्यंत पाणी येतं, 6 स्टेज साहेब तो पंपला जोडला त्या बिचाऱ्याला घरी, त्याला पाणी सोडत नाही त्याच्या इथे, ये रे इकडे पाड्या संतोषला पाणी सोडतो, कनेक्शन घेतलं ना साहेब, मोठमोठ्या पुढाऱ्यांनी घेतलेल्या ना सोडता, आणि या बिचाऱ्याने घेतलेला पाणी सोडत. कितीतरी वाला लोन करून आम्ही कर्ज काढून आम्ही कनेक्शन घेतलं तरी तुम्ही देऊ शकत नाही, लाभ क्षेत्रात पाणी चढत नाही, स्वतःचे पैसे नाही केले साहेब, सगळीकडे करणार लोकांनी कर्ज काढून योजना केल्या, पाणी सोडलं नाही तर काय करणार? आणि हे कचाकच सगळे पैसे, म्हणजे हे म्हणजे तुमचे सर्व कर्मचारी कचाकच पैसे मागतात पाटील पासून, सगळे गंपर झाले. आता मी डिक्लेअर केलं पैसे देऊ साहेब, पण ह्याच्या आधीचा हिशोब कोण आम्हाला पाहिजे, हिशोब त्याच्या आधीचा तुम्हाला पूर्ण हिशोब कधी आम्हाला पूर्ण त्याचा आत्ता टाईप करा पत्र साहेबांच्या हातात पत्र द्या, तुमची दर महिन्याला कुठे सब डिव्हिजन बोलवत पाटीलला, साहेब आम्ही फंडातले पैसे काढून पैसे भरले, इतकी बेकार परिस्थिती आहे. मुख्यमंत्री बाप असल्याकडे आपल्याशी बोलतो, गाडीवर दोन दोन लाच घालत मी आज ते मेकॅनिकल ते गाडी बुक केल्या.
मला सांगा आम्ही रेटतो त्याला आता उद्या सकाळी सापडत जा आम्ही आमच्या कामात असतो त्यांना निघण्याच्या म्हणून तुम्ही वाचलाय इतके दिवस मी आज तुमच्या करताच आज 2 दिवस ठेवलेले काही होणार नाही मी जाईल लोकांनी काय रिॲक्शन करतोच आहे त्याच्यावर असे आता सिस्टीम चालवणं थोडं अवघडच आहे मी त्यातल्या त्यात तुम्हाला योग्य प्रमाणे मी आलो येते जबाबदार अधिकारीचा फोन साहेब अजून पण तुम्ही पंप बंद करायला तयार नाही अजून पण तुम्ही तिथं कळवत नाही ते पंप बंद दिव्याला पंप पाणी होते कोण कोण आहे तिथे कोण आहे तिथे गायवंड्याचं काय लवंडे ना परस्पर पाणी सोडतो माग एक तास बंद चाललो नको काय तो लवंडे आता आमच्या सारख्या छोट्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही असा विषय ना 5 नंबर माहिती तर असेल ना सिंगापूर पाणी आणि मग चाललं पाहिजे पैसे खात्यात संगणकात रिपोर्टिंग करा साहेब एक तुमचे लोक मला मदतीला द्या पोलीस घ्या ना साहेब समोर बसल्या पोलिसांना द्या ना पोलीस एक तास थांबतात ते जातात निघून मी तेही प्रयत्न म्हणून मी तुमच्या गावातल्या तरुण मंडळी मला 4 लोक द्या मी आपण पोलीस म्हणजे तुमचा जो संशय आहे ना तोही दूर होईल आणि मला मदत पण होईल संशय नाही खरोखरच अधिकारी खात्यातच पैसे तेच सांगतो ना त्याच्यावर आपल्याला संशय तर काढले पाहिजे काय होतं तुम्ही 4 ठिकाणी पाणी सोडलं नाही मग खुलून आहे तुमची भीती शेतपाय ना मग ती कामा काम रात्री बेरात्री उद्योग करतात पैसे घेतले जातात मी 24 तास नाही जास्त बोलतात मला सांगा तुमचा दोष नाही त्याच्यात मी जेवढा वेळ असतो ना तेवढा मी ताणातच असतो तुम्ही नाही तुम्ही रात्रीच नाही ना तुम्ही तुम्हाला नाही म्हणू शकत रात्री आपली वचक पाय का नाही त्या वाला फ्रॉड झाला की ते बंदच करून टाका ना महिनाभर तो वाल बंद केला असं कसं मग म्हणजे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी पाणी सोडलं जात नाही ना तुमचा बंद आता शिंचावलं शेवटचा टापू आहे त्यांना पाणी जाण्यासाठी आमचा वाल बंद पाहिजे तर त्यांना पाणी जाईल जर त्यांना पाणी जात असताना आम्ही एक्स वाय झेड अधिकाऱ्याला 2 रुपये दिले आणि तो जर वाल आम्ही तिथे फ्रॉड करून अधिकाऱ्याकडून सवय अधिकाऱ्यांनी लावली अधिकाऱ्यांनी लावली सवय पाणी सोडायचं तुम्ही आम्हाला तिथे सोबत गेलं ना विरोधक तेवढं वोट ठेव सोनोरीचे पुढे आले पाणी 2 पाणी सोनोरीत दिवे पंप पोहोचल्याला मोजून 7 मिनिटं साहेब मी सगळं करायला होतो विनोद कुलकर्णी पासून सगळा मी होतो बीपी नारे पासून त्यांचे घरदार मी उभी करून दिली तुम्ही नका मला सांगू काय हे सगळं योटा मी अख्खा हिंडलोय तेच सांगतोय तुम्हाला तर आरटीजीएस करा ना तुम्ही घर बसल्या आता मी सिस्टीम सुरू केली आता आलं का लक्षात तुमच्या जी फरफड होत होती ना तुम्हाला ऑफिसला कोणी भेटलं नाही पैसे घेतले नाही जास्त पावती कमी दिली पैसे जास्त घेतले हे प्रकार आता होणार नाही पैशाचा इश्यू नाही बसले
ते मधलं वल्ल पाणी सोडणार आहे का साहेब? दिव्याची लोक यांच्या बरोबर जा, आजच्या पाणी तुम्ही सोडून घ्या, तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घ्या. जेवढे तास पैसे भरले तेवढे एक थेंबा समोर आणणे लाईट गेले तर तास वजा नाही करत. लाईट गेली ना जेवढे तास तुम्ही वाजता ना लाईट ते पण वजा करून देऊ काय. लाईट गेले तास चला तुम्ही सगळे आता रंग आणि पाणी अडवला पाणी पुढे पडा. तुम्ही मला काय होणार नाही, लोक माझा सत्कार करतील अख्खा महाराष्ट्र. काही तिने केलं तेवढं आज ठाकरेच माझा सत्कार करणार पाहिजे. वॉर वर जाऊ आपण, त्या वॉर वर काय परिस्थिती पाहून लगेच आपण करू. चला तुम्ही विचारा पाहिजे. लोक मदतीला द्या आपण सिस्टम साहेब सोसायटी स्थापन करा. अहो ते चाललं असेल माझं आशीर्वाद. ही एवढी साधी गोष्ट नाही आहे. त्यासाठी आपले सातपाने बळा होते. कदम तीन प्रमाणे एकदा प्रसिद्ध नोटीस झाली का मी इलेक्शन घेऊन टाकणार. ही प्रोसेस पण माझी ऍट अ टाइम चालू आहे. आम्ही काय करायचं? एकोणऐंशी हे वयात आता त्यांना ही वेळ आली आहे. आणखी कलेक्शन दोन मिनिटांनी लँडगी पण घेतो पाटील कामाला लावल मी एम आय. पण आपण म्हणतो आम्ही कुठं काय करा अँटी करप्शन तुमच्या मदतीने मी व्यवस्थित. साहेब इतकी गाणे एक अर्थ दिला ना आयुष्य बरबादी करून टाकेल मी प्रत्येक. आणि त्यात काय होतं साहेब माहिती आहे का? ते म्हणतात माझ्याकडे स्टाफ नाही, मी कसा फिरतो. पाणी सुटेल तुम्हाला, 50 तास पाणी पूर्णपणे मिळेल. तुमचे पैसे वसूल होईपर्यंत तुम्हाला आम्ही पैसे दिल्यात ना तेवढंच ना तेवढंच आम्हाला द्यायला नको सगळं आज होईल. आणि हे काय होतंय जे मोठ्या प्रमाणात पैसे भरतात ना त्यांचं ऐकतात. आता समजा आम्ही छोटे शेतकरी आम्ही आमच्याकडे पैसे भरत नाही. 50,000 यांच्याकडे दिलं ना त्या मला असं म्हणतात. आता देऊ काय करायचं? एक मिनिट तर आता मी बोलतो. साहेब काय झालं तुम्हाला सांगतो. ही योजना जे झाली एक 12 मध्ये याच्यात ऍडेड नव्हतं. पाच झालं आता नको राजा ऐका. तुम्ही पहा रेट किती खाली किती रेट आहे. खाली जर 1,000 रुपये बसत असते तर आम्हाला 1,000 रुपये भरायला लागतात. नक्की काय आम्हाला ते बी समजा ना. एक तासाला किती तिकडे म्हणले 100-150 रुपये तिकडे म्हणले 750-800 रुपये नक्की काय समजा ना. हे पद्धत ना तुमची कॅशलेस आहे का रोख हे पद्धत नाही. ते रोख पैसे देतील त्याला पाणी अगोदर डीडी दिले तर नंतर मी दिवस नका सवय लावू नका ना लोकांना. आम्ही काय सवय अधिकारी तुमचे लावतात ना. नाही नाही मी त्यांना स्ट्रिक केलेलं आहे. माझ्याकडे फक्त मी डीडीनेच पैसे स्वीकारणार. मी कॅश जमा करून घेणारच नाही. त्यांनी घेतले त्यांची जबाबदारी म्हणून.
तुमचं काय कॅश देऊन नियोजनच नाही साहेब. 8 दिवसाला संपर्क कर्मचाऱ्यांचा सारखा 4 दिवसाला म्हणले काय याचा आपले महावितरण आहे ना तुमचं होती. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट की त्या ठिकाणी सारखं काहीतरी हे होत आहे, कधी क्लस प्लेट जाते किंवा हे आपले बेल वगैरे जाते.